हाय फ्रेंड्स, नमस्कार. वेलकम टू मम्मा डज इट ऑल. कसे आहात सगळे? या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की साधारण एक 12 ते 18 महिन्याच्या पुढच्या मुलांना आपण स्नॅक्स आयटम किंवा नाश्त्याचे पदार्थ काय देऊ शकतो. तर सगळ्यात फेवरेट माझा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे मी 9 तुम्हाला सांगणार आहे जे माझे आवडीचे आहेत. त्यातला पहिला म्हणजे इडली. तर इडली मला अशासाठी आवडते की एकतर आपण पीठ बनवून ठेवू शकतो. घरगुती पीठ बनवलं की त्याच्यात आपल्याला काही एक्स्ट्रा सोडा वगैरे घालावा लागत नाही. नुसतं तांदूळ आणि उडदाच्या डाळीने व्यवस्थित सुंदर पीठ बनतं. आणि त्या ज्या सॉफ्ट इडल्या असतात त्या मुलांना खायला चघळायला खूप बऱ्या पडतात. आणि छोटे पीसेस करून दिले तर मुलं स्वतःच्या हाताने सुद्धा खाऊ शकतात. त्यामुळे इडली, सेम इडलीच्या पिठाने आपण उत्तप्पा बनवायचा. फक्त त्या उत्तप्प्याच्या जनरली जो आपण कांदा मिरची वगैरे घालतो ते काहीच नाही घालायचं. प्लेन इडलीच्या पिठाचाच प्लेन उत्तप्पा बनवायचा, फक्त बटरमध्ये बनवायचा. तिसरा पदार्थ म्हणजे आपला शिरा. शिरा पण खूप पौष्टिक असतो बरं, आणि मुलं आवडीने खातात गोड असल्यामुळे. त्यामुळे भरपूर तुपात शिरा थोडासा मऊसर बनवायचा. चौथं ऑप्शन म्हणजे वेजी उपमा. म्हणजे खूप साऱ्या व्हेजिटेबल्स घालून आपण उपमा बनवायचा. मिरची घालायची नाही लहान मुलांच्या उपम्यामध्ये, पण बाकी सगळ्या व्हेजिटेबल्स घालून तो पण थोडा मऊसर शिजवून उपमा. त्यानंतर अख्ख्या मुगाचा डोसा. आता हे पण आहे ना एकदम हेल्दी रेसिपी आहे. आणि आय थिंक तुम्हाला यूट्यूबवर, मी नाही बनवली रेसिपीची ही व्हिडिओ कधी, पण यूट्यूबवर त्याच्या खूप रेसिपीज तुम्हाला मिळतील. तर अख्खे मूग भिजवून मोड काढून, किंवा मोड नाही काढायला तुम्हाला जमले तरी नुसते भिजवून अख्ख्या मुगाचे पण से डोसे किंवा उत्तप्पा टाईप खूप सुंदर बनतं, मुलं आवडीने खातात. 6वं ऑप्शन फेवरेट म्हणजे पॅनकेक किंवा मालपोळा. पण पॅनकेक जे ट्रेडिशनली आपल्याला व्हिडिओजमध्ये वगैरे दिसतात ते मैद्याचे असतात. पण आपण मैद्याचे नाही बनवायचे. आमच्या घरी लहानपणापासून मालपोळा नावाचा पदार्थ आई बनवते, माझा खूप फेवरेट आहे. म्हणजेच काय की गव्हाच्या पिठाचे मालपोळे असतात ते थोडक्यात. त्याच्यात आम्ही अंड घालत नाही. नुसतं गव्हाचं पीठ दुधाने भिजवून त्याच्यात गूळ घालून, थोडीशी वेलची पावडर घालून तुपात मालपोळा बनवायचा. पण तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्यात एग पण घालू शकता. तर ते गुळातल्या शेवया हे पण एक उत्तम ऑप्शन आहे, हेल्दी आहे आणि तुपात भाजून अगदी झटपट बनतात. त्यामुळे गुळातल्या शेवया कोणत्या माहिती आहे, ज्या भाजक्या गणेश शेव असते ना त्या गुळातल्या. आणि 8वं ऑप्शन म्हणजे जर तुम्ही खात असाल एग, तर फ्रेंच टोस्ट. म्हणजे ब्रेडच्या कडा कापून एग बीट करून त्याच्यात आपण हे करून बटर किंवा तुपात ते करून फ्रेंच टोस्ट, जर तुमच्याकडे एग चालत असेल तर. आणि 9वं आणि लास्ट ऑप्शन माझं ऑल टाईम फेवरेट म्हणजे गहू सत्व किंवा नाचणी सत्व किंवा पूर्णान्न, त्याची घट्टसर पेज. आता मुलं मोठी झाली हळूहळू की ॲक्च्युली ती पेज घ्यायला कंटाळा करतात, खात नाहीत. पण घट्टसर ती पण एकदम हेल्दी नाश्त्याचं म्हणजे ब्रेकफास्टचं हेल्दी ऑप्शन आहे. आता या व्यतिरिक्त, म्हणजे हे माझे फेवरेट ऑप्शन्स, या व्यतिरिक्त आपण पोहे देऊ शकतो. पण परत पोहे मुलांना मिरचीच्या आधीच काढून घ्यायचे. किंवा पराठे, वेगळे वेगळे स्टफ्ड पराठे तुम्हाला वेळ असेल तर तेही आपण बनवू शकतो. माझ्याकडे जनरली नाश्त्याला स्टफ्ड पराठे बनवण्या एवढा खरंच वेळ नसतो, पण पराठे हे पण चांगलं ऑप्शन आहे. थालीपीठ, वेगळे वेगळे भाजलेली पिठं घेऊन थालीपीठ पण मुलांना तुम्ही देऊ शकता. अगेन ते पण फिंगर फूड्ससारखं आपण छोटे छोटे पीसेस देऊ शकतो. आणि बेसन ऑमलेट, पण बेसन थोडं विचारपूर्वक द्यायचं, कारण बेसन थोडं उग्र असतं आणि बेसनने गॅस होऊ शकतो मुलांना. तर हे सगळे झाले नाश्त्याचे, ब्रेकफास्टचे ऑप्शन्स. आता आपण बघूया की फिंगर फूड्स कधी द्यायचे. माझ्या मते फिंगर फूड्सना आपण जो 4 वाजताची जी वेळ असते ना, स्नॅक्सची मधली वेळ, त्याला तुम्ही शक्यतो फिंगर फूड्स द्या. आणि तोच टाईम असतो जेव्हा बरीच मुलं आणि आपण मोठे पण जंक फूड खातो. म्हणजे मी काय आता लोकांना ज्ञान देऊ म्हणा, पण जंक फूड अवॉइड करायचं असेल तर त्या फिंगर फूड्सच्या तिकडे तुम्ही चांगले ऑप्शन्स देऊ शकता. तर त्याच्यात आपण स्ट्रॉबेरी, बनाना, थोडंसं बॉईल केलेलं ॲपल, थोड्या दिवसांनी मुलं ॲपल पण न बॉईल करता खातात. आणि अजून कुठले फ्रूट्स खातात म्हणजे मुलं, चेरीज,
हे सगळे फळं आपण त्यांना छोटे छोटे एवढे स्क्वेअर पीसेस करून द्यायचे. दॅट इज अ फिंगर फूड. आणि 1 वर्षाच्या नंतरच्या मुलांना आपण ऑरेंजेस पण देऊ शकतो. त्यामुळे ते पण. परत डाळिंब तर बेस्ट. डाळिंबाचे दाणे. डाळिंब ट्राय करा की आपण मुलांना आठवड्यातनं 3-4 वेळा तरी एवढे चांगले दाणे द्यायचेच. स्वतःहून ते उचलून खातात आणि डाळिंब एक्सिलेंट असतं. बियांसकट खायला द्यायचे त्यांना. परत ग्रेप्स पण आम्ही छोटे छोटे पीसेस करून देतो. हे सगळी फळं आपण देऊ शकतो. बॉइल्ड एग. 1 वर्षाच्या पुढच्या मुलांना अख्खं एग चालतं, म्हणजे पिवळं आणि व्हाईट दोन्ही. तर बॉइल्ड एग छोटे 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 पीसेस करून ते देऊ शकतो. तुमच्या मुलांना नीट खाता येत असेल असं तुम्हाला दिसत असेल तर छोटे छोटे पीसेस शेंगदाण्याचे केलेले किंवा जरासा ठेचलेले जरासे शेंगदाणे चणे त्याचे हे देऊ शकतो. ड्राय फ्रूट्स मी मुलांना माझ्या कोणते देते माहिती आहे का? ॲप्रिकॉट आणि मनुके बाळाला माझ्या मी खूप सुरुवातीपासून देत होते. आणि काजू पण त्याला खाता येत होते. बदाम अजूनही मी देत नाहीत. बदाम मी नाही देत, पण काजूचे पण पीसेस मी त्याला आता देते. आता तो म्हणजे 1.5 वर्षाच्या नंतर. पण 1 वर्षाच्या मुलांना आपण ॲप्रिकॉटचे छोटे छोटे पीसेस, म्हणजे तो मऊ ॲप्रिकॉट नसतो का, त्याचे छोटे छोटे पीसेस किंवा मनुके हाफ करून तुकडे करून असं आपण देऊ शकतो. त्यानंतर मी म्हटलं तसं कुरमुरे, सळीच्या लाह्या हे पदार्थ आपण देऊ शकतो जे ते खाऊ शकतात. आणि इतर काही ऑप्शन्स म्हणजे स्नॅक्ससाठी तुम्ही दही देऊ शकता, तुम्ही चीज देऊ शकता, पनीरचे तुकडे देऊ शकता. आणि कधी कधी थोडंसं जंक म्हणजे थोडं कधी बिस्किट, कधीतरी चिप्स, कधीतरी चिटोज. आणि अजून काय जंक खातात माझी मुलं. पॉपकॉर्न कधीतरी खातात. पण हे लक्षात ठेवा की हे जे जंक आयटम आहे ना, ते किती आपण देतो आणि किती वेळा देतो ह्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं. कारण आत्ता हा मुलांचा फाउंडेशन आहे. आत्ताच जर आपण त्यांना भरपूर जंक दिलं तर त्यांची सिस्टम बनतानाच आपण वीक केली असं होतं. म्हणून बिस्किट आणि म्हणजे इन जनरल जंक मी कमीत कमी द्यायचा प्रयत्न करते. आजच्या जमान्याप्रमाणे देतच नाही असं तर होऊ शकत नाही, पण त्यातल्या त्यात आपण कमी जितकं देता येईल तितकं ट्राय करायचं. तर हे होतं. आणि हां, दह्यासाठी पण एक मी तुम्हाला ट्रिक सांगते की माझ्या आयुर्वेदिक डॉक्टर शक्यतो ती दही नाहीच म्हणते द्यायला. पण जर द्यायचंच असेल ना तर मी थोडंसं गाळते ते दही. थोडा वेळ गाळणीत ठेवते, त्यातलं थोडंसं पाणी निघून गेलं की मग ते दही. तर हे सगळे ऑप्शन्स आहेत. आय होप हे ऑप्शन्स तुम्ही फ्रीजवर चार्ट बनवून वगैरे लावून ठेवू शकता आणि त्याच्याने तुम्हाला खूप हेल्प होईल प्लॅन करायला आणि मुलांना हेल्दी टाईम टू टाईम द्यायला. चांगले ऑप्शन्स आणि चांगला संतुलित आहार आपण केला की मुलांचं वेट वगैरे एकदम व्यवस्थित राहतं. व्यवस्थित स्टँडर्डप्रमाणे जसं आपल्याला अपेक्षित आहे तसं वाढत जातं. सो आय होप यू लाईक दिस व्हिडिओ. मला नक्की कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि अजून काही व्हिडिओ हवा असेल, अजून काही माहिती हवी असेल तर मला नक्की कळवा. थँक्स फॉर वॉचिंग. टेक केअर. बाय.